गुड मॉर्निंग सर्वांना. मी आंघोळ करून इकडे बसलो आहे आणि माझा नाश्ता तुम्ही बघितलाच आहे. इकडे आपले गरम गरम पोहे, वरती खोबरा टाकला आहे विथ ॲडेड लिंबू, आणि काजल आपली आंघोळ करायला गेली आहे. आणि मस्त ॲटमॉस्फिअर, मस्त एन्व्हायरमेंटमध्ये मी नाश्ता करतो. आणि आजूबाजूला बघा, त्यासोबत कोंबड्याची म्युझिक पण आहे बघा. चला आता कांदा पोहे असेल तर मस्तपैकी लिंबू घ्यायचा आणि पिलायचा. फोडणीचा भात बनव पप्पा थोडा. नको, फोडणीचा भात नाही खात. नाही काजल खाय नाही, मग पोहे खायला ना. हा पोहे खाय. काय होतं तर नाश्ता करून झालेला आहे. आता काजल आंघोळ केल्यानंतर नाश्ता करेन आणि मग त्यानंतर आजी बाहेर गेली आहे. आजी कुठेतरी कार्यक्रम आहे तिकडे गेली आहे. आता आपली आतमध्ये आहे आणि नाश्ता झाल्यानंतर आम्ही आपल्या घरी जाणार आहे. कारण तिकडे पण काम आहे, झाडांना पाणी घालायचं आहे, वरती पण पाणी मारायचं आहे, आणि त्यासोबत माझं पण काम आहे घरी. आणि आपण एक डे स्टे केला आहे आजी आताच्या घरी. त्यांना आता जरा वरती करते ना. एक बसली आहे पिल्ल काढायला बसवते. दोन इथे आहेत. बाहेर काढणार आहे त्याला. ती हा त्यांना काढणार, यांना काढणार. थांबा वरती येतं ते स्वतः. नाही येईल, ती येईल. ती पिल्ल नाही ना त्याला. मग आता कसं काढते बाबा. पिल्ला आहे ती. छोटे आहेत दोन. एक नेलं. हा बघा तुमचा मॉर्निंग अलार्म. होय. हा बघ, हे बघ, हे बघ काढले. हे बघ दोन. खाली हा जा. खायला पाहिजे. बघ बघ पटकन तेच बघतात आधी पहिलं. अजून आहे. ही दोघं आहे, ही वेगळी आहे. तर त्यांना ती खाऊन टाकेल. ही बघ बाहेर येणार ती पण येतात. त्यांना आता खाणं टाकते जरा. ते बघतात लोक. बाहेर जा. आपली काजल बघूया काय करते. काजल काय करतो तू. शंभो करते ती. शंभो करतो तू. शंभो गहू एवढं जड खात नाही, थोडे मोठे आहेत ना. थांबा तांदूळ आणते थोडे. तांदूळ बाबा हा पण नसतोय गहू. कोंबडाच आहे. आणि तुम्हाला किती अंड्याची ऑर्डर द्यायची तिकडे देऊन ठेवा. इथे अंडी बघा किती. 1 2 3 4 5 6 7 8 9 9 अंडी ठेवलेली आहे तिकडे. अरे वा. तिचा कलर बघा कसा झाला एकदम. राखाडीच आहे तिचा कलर. हा काय. हा तसंच आहे. इथे आपल्या चुलीवरचं पाणी, नॉर्मल पाणी आणि चुलीवरच्या पाणीमध्ये एक फरक. गरम पाणी नॉर्मल आपण अंगावर घेतलं तर काय वाटत नाही. चुलीवरचं गेला ना स्किनवरून पण वाफा येतात है ना. हा पाणी मी लाकडी असली की आपण तेच गरम करतो ना त्याच्यावर. हा मी जास्त प्रिफर करतो. आम्ही गरम पाणी गावी सर्व चुलीवरच करतात ना. सर्व इकडे पण चूल आणि इकडे पण चूल आहे. दोन ठिकाणी. इथे पण आहे. इथे जेवण करतो गॅस सिलेंडर संपला की. लाईट नाही केव्हापासून म्हणून चालली. लाईट गेली काय. मग आजी आली पण तिकडे लाईट नाही. बस मागतेस आले बाई. दर हे बाबा काय दर प्रसाद घ्या सगळे. आजी मीटिंगला गेली होती. नाही देवाचा होता स्वामींचे हे अधिष्ठान होता. अरे वा. हा सगळ्यांनी समर्थांचा स्वामी प्रसाद आलेला आहे आम्हाला. स्वामी समर्थ. चला झालेला आहे आमचा नाश्ता. लोक आले. फॉरेनर लोक आले आहेत. आम्ही फॉरेनर लोक आले. बॅगा बिगा बघून
आजीच्या बंगल्याला भेट एअरपोर्ट आता एअरपोर्टला एअरपोर्टला ती बघ गाडी फ्लाईट लावली आहे बघा तिकडे. ट्रेन एअरपोर्ट हां बाय आजी बाय करते. नाही उद्या या तुम्ही खाली आम्ही ये तू या ना तुम्ही खाली काय आमची फ्लाईट आता कमी कमी होत जाणार. आमची फ्लाईट लँड झाली इकडे. ही बघा हा हा ए बाबा हळू चालव गाडी तिथे. बाय बाय. हे रस्ते बघ. दुनियामध्ये किती प्रकारचे माणसं असतात ना. एक माणसं असतात जी सोडत नाही घरात म्हणजे पाहुणे आल्यावर, आणि एक माणसं पाहुण्यांना बोलवत नाही. आता जे लोक बोलवतात त्यांच्याकडे जातो, नाही बोलवत तिकडे नाही जात. बरोबर आहे ना. ताजी त्याला सांगितलं बुधवारी यायचं म्हणजे यायचंच. त्यांना घेऊनच येणार आहे. आता आम्ही ॲक्च्युली त्यांना घ्यायला जाणार होतो, म्हणजे घेऊन जाणार होतो, पण त्यांना म्हणजे कसे घरी प्राणी असतात, म्हणजे कोंबडी पोपट आणि मांजरं आहेत ना, त्यामुळे त्यांना कसं नाही येऊ शकत. आता तरी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली आहे की बुधवारी मंगळवारी रात्री किंवा बुधवारी सकाळी मी घ्यायला येतो. चिकन आजीला चिकन आणि आजीला फिश दोन्ही आणतो बोललो. आपण तिकडे चुलीवर बनवून खाऊया बोललो. तर बघूया येतात की नाही. रिझन आम्ही त्यांना खूप रिक्वेस्ट करतो की राहायची, पण ते बिझी असतात ना घरी अशा कामांमध्ये, त्यांना राहता येत नाही. ब्रिज आलेला आपला नेहमीचा. आणि आपण जो गेम घेतला होता तो अजून तसाच गाडीच्या साईडलाच लावलेला आहे मी. तो अजून हां तो खेळता आला नाही आम्हाला. हे समोरचे झाडं मस्त आता खेळू आपण, खेळू ना. संध्याकाळी खेळू. झाडं मस्त वाटतात ना इकडे. हो नारळाची. हा बघा आमचं मंदिर. आला पुढे येत होते मी टेबलवरच राहिली ती. आहे ना. हां मग काजलला उतरा मंदिराच्या इथे उतरावायचं होतं मग. सावकाश बाबा. ड्रायव्हर मजबूत आहे. हा धर इथे ना. आमची पिशवी राहिलेली हा, आता हा, घ्यायला हा. आली परत. या या हा, या उद्या चला. या. हा उद्या या. हो. या उद्या. हो हा आता जातच आहे. चला. पण गाडी पळवली बघा मी. नाही तर सोडून करताय. बघा तिकडेच्या पाठी आमची ग्रामपंचायत आहे गावाची. तिकडे आम्ही कामाला पण आलो होतो. कामामध्ये काम करायला नाही, काहीतरी पेपर दिले होते ते आम्ही सबमिट केले होते ना, त्याची पावती घेऊन आम्ही आलो होतो. आता आम्हाला बरोबर 3 दिवसानंतर बोलवलेलं आहे. गुरुवारी बोलवलं. तर गावी असे कामं पण असतात आणि पेपरवरचे कामं पण असतात ना. हे बघा हे ग्रामपंचायत. हा रस्ता बघा कसा आहे, जंगलातून जातो मस्त वेगळी एकदम. हॅलो होम स्वीट होम पोचलेलो आहे. बुबू आले. बुबू आले आमचे. चला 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 चला. अगं बाई हवं काय. मागे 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 ते बघ. हो हो आलो. काय काय ह्याला हिला लय खुशी होते. हा ब्राऊनवालीला. नको हात नको. अय चढू नको. चला तिथे आम्ही घरी आलो आहे. बॅग पूर्ण खाली करून घेतली. आता बॅग आपल्या जागेवर ठेवूया. नाही जात.
काय करतायत इथे? बुबू आमचे नाश्ता करतात आहेत आमच्यासोबत. काय नाश्ता करतात ते सांगायचं नाही, पण नाश्ता करायचा तुम्ही, है ना? चला आता कोण कॅच घेणार आहे? सर्वात आधी कोणाला पाहिजे? कोण रेडी आहे? कॅच घेतलेली आहे. वाय आउट ऑफ पॉईंट. कॅच घेतलेली आहे. आता ह्याला राहिलेला आहे हा कॅच. अरे वा, तिघांनी कॅच घेतलेला आहे. टीम जिंकलेली आहे. बाय बाय, टाटा. आणि ते काजल काय बनवते बघा. काय बनवतेस? फ्लावरची भाजी, फ्लावर बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, वरण भात चपाती. ओके, चालू राहू. जरा बाहेर जाणं पण गाडीला स्टार्ट करूया. बघू येताव काय? उन्हातून गाडी एकदम तापलेली आहे. जरा खिडक्या खोलून घेतो. जरा गाडी गॅरेजमध्ये आणली होती. आता गॅरेजमधून काम झालेलं आहे. आता आपण घरी जाऊया. गाडी पण तेवढी आपली चांगली राहते. आता गाडी एकदम हातात चांगली बसलेली आहे. आता थोड्या दिवसांनी हायवेवर प्रॅक्टिस करूया आपण. आता इथे आपल्याला बघा वेलकम करायला आपले बुबू आहे तिकडे. लॉक करूया. लॉक. चांगली 10 मिनिटं राईड झालेली आहे. काजल, काय काजल, बेल पण बंद आहे. काय? बेल बंद आहे. बेल चालू कर. बेल काय चालू कर? बेल चालू कर. बेल कुठे आहे? इकडे बटन आहे बघ, तो नाही. कुठे आहे? लावा. काय? हाय, बेल आहे. इथं बघा काजल चपाती भाजत होती. फक्त मी फ्लिप करायला घेतले, कारण ते फ्लिप करायला मला खूप आवडतं. आणि हे काजलच्या हाताची चपाती म्हणून हाताचा शेप दिलाय तिने बघा. प्रॉपर एकदम भाजली आहे ना. हो भाजली. डबल आहे ना, भाजली आहे ना. होय, आता दुसरी वाढते आता जेवण. इथे काजलनी काय काय बनवलं तुम्हाला दाखवतो. इथे काजलनी चपाती बनवलेली आहे आणि इथे भात बनवलेला आहे. नाही, हे वरण आहे. हे भात इथे आहे. हे वरण आहे. वरण एक्सचेंज झालेलं आहे. वरण आहे इथे. आपली पनीरची भाजी पण आहे. कधीची आहे ती विचारायची नाही. कालची. इकडे आम्ही भाजी पण बनवलेली आहे. कसली भाजी आहे ही? फ्लावर बटाटा. ओके, चला आता आम्ही चमचे आणि घेऊन हे जेवणार बघा आहे. इथे पण आहे. इथे हंडा आहे, ह्याच्यात पाणी आहे, ह्याच्यात तेल आहे आणि इकडे पापड पण आहे. रोस्टेड पापड. नको. आणि काय बनवलं? आणि अजून एक. आणि काय बनवलेलं आहे? चटणी. चटणी, हेल्दी चटणी. कारण मला जेवणासोबत चटणी खूप आवडते. खूप आवडते म्हणजे जेवण जातो पटकन आहे ना.
चला चपाती भात आता किती राहिलेत? 2च राहिलेत. ओके. मी वाढते तुम्हाला आधी. इथे आपला जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. त्यासोबत इकडे ताक सुद्धा आहे आपल्याला. ताक सुद्धा आणलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे माझा बाहेर इथे काम चालू आहे. आता डायरेक्ट जेवणाचं ताट दाखवूया तुम्हाला. आता जरा मी फ्रेश झालो आहे आणि काजलनी जेवणाचं ताट तिकडे रेडी केलेलं आहे आणि जेवणाचं ताट बघा इकडे आहे. काय काय जेवणाचं ताट आहे आपल्या काजल? बापरे केवढा सर्व आहे. चला आपण बाहेर जाऊया. जेवण रेडी आहे. आज ताट बघा एकदम हॉटेलपेक्षा पण, हॉटेल आणि रेस्टॉरंटला पण पाठी सोडेल एवढा आपला ताट झालेला आहे. एकदम मस्त ताट आहे. चला आपण जाऊया आता. काजलला माहिती आहे बघा, टीपॉय असला, बेड असला, सोफा असला तरी काजलला माहिती आहे, म्हणजे काजलला माझी सवय माहिती आहे की मला असं खाली बसूनच आवडतं आणि असं छान वाटतं. आणि समोरून डे लाईट पण येते आपली. चला सुरू हो जाओ. वा वा वा. भात, भेंडीची भाजी, पनीरची भाजी, फ्लावरची भाजी, चटणी, चपाती, डाळ हे आणि अजून एक आहे आपला छास. हो ते जेवल्यानंतर. हां तरी आणून ठेव म्हणजे एकदम पूर्ण ताट वाटेल ना. आणि इकडे बघा, ही बघा कशी घेते. म्हणजे हे आम्ही शेअर करणार आहे दोघं आणि समोर पण आणून ठेवलेलं काय कमी लागलं, कमी पडलं तर. आणि तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत जेवायला. आपल्या जेवणाच्या ताटासोबत आपण एक ग्लास छास पण पिणार आहोत. एकदम मस्त फुल ग्लास बघू शकता तुम्ही. वा वा वा. हेच आम्हाला हे ग्लासेस पण आपल्याला मीटअपमध्ये गिफ्ट्स होते ना. सर्वांनी आमच्यासोबत जेवायला या, है ना काजल? हो. आता मी जेवतो. चला तुम्हाला टेस्ट करून दाखवू काय. मस्त. म्हणजे जर मला विचाराल ना की तुला हॉटेलमध्ये जेवायला आवडतं, रेस्टॉरंटमध्ये जेवायला आवडतं की घरी जेवायला आवडतं, तर माझा आन्सर आहे मला घरी जेवायला आवडतं. है ना काजल? मस्त झालं. एवढे आपण प्रकार बनवू शकतो. मस्त झालं. असं झालं आहे की काय खावं आणि काय ना खावं. म्हणजे एक मी चपातीचा तुकडा मोडला, त्यात चटणी पण खाल्ली, भेंडीची भाजी पण खाल्ली आणि फ्लावरची भाजी पण खाल्ली आणि पापड पण खाल्ला. आता मी जेवतो आणि तुमच्याशी नंतर बोलतो. हो का.